अळूची भजी. भजीच्या आळूवडीच्या वासान सगळी कोसळली होती आणि बघा. चला आता कोणी ते आवाज काढून दाखवा कुरकुरीत. हा त्या तोंडाचा चॅक करता. हा मस्त एक नंबर. एकही वडी आमची खुल्ली नाही, म्हणजे त्याची जी घडी उघडली नाही. आणि बघा किती कुरकुरीत झाली. आता काय बिल्डिंग करूया तयार. होय होय करा ना. ही बघा तीळ पण मस्त दिसले, झाली बिल्डिंग तयार. आता कुरकुरीत झालेली बघूची आहे ना. ही मी आता मोडलं या, नाही तर माझ्या उघडली नाही म्हणतात, मी उघडलेली घेतल्यानी. हे बघा मस्त खुसखुशीत. श्रावण मासी हर्ष मानसे हिरवळ दाटे चहूकडे. श्रावण महिना आला आणि गणपतीची चाहूल लागली की कोकणात आमच्या ना सगळीकडे हिरवळ हिरवळ भात शेती आणि नवीन नवीन झाडं आणि त्याचबरोबर अजून एक झाड गावतात. कोणता दिसतं झाड नाही, झाड पण नाही काय नाही, नुसती पानं. ती कोणती पानं सांगा. अळूची पानं. हा आणि त्या अळूच्या पानाची बनवतो आम्ही अळूचं फतफत, अळूचे गाठिये, अळूची वडी आणि काय आज बहिणी बनवलेली भजी ती सुद्धा. म्हणजे सगळीकडे अळूच अळू अळूच अळू. त्या अळूची आज काय अळूवडी. पण सगळ्यात फेमस मुंबईमध्ये स्नॅक्स म्हणायला गेला तर काय असतं, अळूची वडी. ते गुजराती लोक म्हणतात पत्रावडी. हा तर ती अळूवडी एवढी स्वादिष्ट होताना आणि एवढी लागते. त्याच्याबरोबर अशी कैरीची केसरा देतात अशी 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 मस्त लागताना. आयुष्यामध्ये प्रत्येकाने अळूवडी एकदा खाल्लेली नाही असं एकही माणूस गावाचं नाही. कुठल्याही ह्याच्यात. म्हणजे आपले गुजराती असून दे की आपले देशावरची लोक असून दे, खायची असून दे, त्यांनी अळूची वडी खालीच असा. मस्त लागते ना. पण आणि त्या श्रावणामध्ये उपास असतात, गणपती असतात, गोडधोडा बरोबर. पण ही अशी वर्षाच्या 12 महिने गावतात. पण काय जी चव पावसात असताना ती चव वर्षाच्या 12 महिने नाही. ताजी ताजी उगवता, मनान उगवता. ही कशी रानभाजी ही कशी वर्षाच्या 12 महिने गावतात, ती आपली रासायनिक पद्धतीने उगवतात ती. पण ही मनान उगवताना त्याका जी टेस्ट ती भारी एक नंबर. म्हणून ती आपल्या गणपतीच्या प्रत्येक नैवेद्य अळूची वडी, उपासाक अळूची वडी. अळूची वडी म्हणजे त्यावेळेस भजीक जरा विश्रांती असता, अळूची वडी असतात. हा तर त्याच अळूवडी ती क्रिस्पी होवई, त्याच्यानंतर त्याचे रोल तुटा नये म्हणून काय, आणि चुकान एखादा पान फाटला तर त्या पानाचा काय करू या ते सुद्धा आजच्या या रेसिपीमध्ये तुमका सांगतलो. म्हणून पूर्ण व्हिडिओ आणि तुमका पुढची पण आम्ही देऊ की चिरून कशी अळूवडी करायची, ती सुद्धा आम्ही रेसिपी लवकरच आणू. एका पानामध्ये आज थोडेसे शॉर्टकट 2 रेसिपी. हा करूया सुरुवात. हा चला. हा असो देठ घ्यायचं, असो तिरकू कापून बघा. असो कापलास ना तर हे पान फाटणार नाही. आणि असो ठेवून मग तो असं वरचा अलगद काढून घ्यायचा. मोठी पानं असली तर जरा जाड असतात देठ. छोटी एवढी मोठी नाही आहेत, पण एवढीच बरी, चवीक बरी असतात. परत एकदा दाखवते. असं धरायचो आणि सुरी अशी तिरकी धरायची. करकर करकर आवाज येता म्हणजे पाना ताजी. कशी मस्त हिरवी हिरवी वाटतात बघा. ही कोकमा. आता ही काय मी हातीन चुरगळत नाही, ही मी ह्याच्यावरच वरबडतलंय हळूहळू हलक्या हातान. याने काय होता, आपल्या अळूच्या पानाका खाज असतात ती पण जाता आणि एक आंबट गोड चव पण येता. आंबट अशी चव येता. गोडसाठी गोड टाकू काय. अशी पूर्ण पानांका अशी चोळून घेतली ना की तो आंबटपणा सगळीकडे येता. घे बाय फाटला, हलक्या हातान करायचा. नाही तर असा होता फाटला तरी तापांमध्ये घालूया आपण. आता ह्या असा ठेवून घेऊया. पानं नाजूक असतात ना. जास्त हे देठाकडे घासायचा, थयच जरा खाच असता देठाजवळ. 4 हिरवे मिरची, 2 लाल मिरची आणि 1 इंच आला. लसूण वापरत नाही, श्रावण महिनो चालू आहे ना म्हणून. तुमका आवडत असात आणि श्रावण महिनो नसात तर घाला. आता ह्यो गुळाचो खडो,
ह्यो काय आता त्या बॅटरमध्ये मोडणार नाही म्हणून मी असंच टाकते वाटात तो. अर्धा चमचा जिरा, बडीशेप अर्धा चमचा. आता घेऊया ह्याच्यामध्ये आपली चण्याची डाळ भिजवलेली 2 तास आधी भिजवलेली होती. हे सगळं घेऊया मिक्सरला. मस्त असा दरदरीत वाटून घेतलंय. उघडल्यावर सुगंध मस्तच येलो. जास्त नाही, थोडाच पाणी घातलंय मी आणि वाटून घेतलंय. एक चमचा मी ओवा घेतलाय, असं हातावर चुरगळून घालतंय. आणि आपण तीळ घालूया भरपूर सारे. ह्याच्यात मी हिरवी मिरची आणि लाल मिरची टाकले, त्यामुळे लाल तिखट मी फक्त अर्धा चमचा टाकते. तुम्ही जर लाल मिरची घातली नाही तर तुम्ही लाल तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकतास. चवीचो राजा. आता काय काय ठिकाणी कोकमा नसतात, आता ह्या मराठीत सांगते, कोणाकोणाकडे कोकमा नसतात तर त्यांनी आपलं चिंचेचं आगोळ घातलं तरी चालतं. आता क्रिस्पीनेसपणा येऊसाठी तशी येतलीच अशी ट्रिक केली तर, तरी पण मी याच्यात 2 चमचे आपले पोह्याचे 2 चमचे तांदळाचा पीठ घालतंय. तर आपण चांगला मिक्स करून घेतोय. बघा श्रावण महिना असतो ना, सगळीकडे गणपती काय गावात ना काय म्हणतात पाऊस पडलेलं असतं आणि सगळीकडे अशी अळूची पानच गावतात की नाही. आणि ही अळूची काय लागवड करूची गरज नाही हा ना, सगळीकडे जिथे बघा. पण ह्याची करूची लागता, ह्याचे कोंब वेगळे गावतात ना, ते रुजत घालूचे लागतात, ह्याची करूची लागतात. ती जो भाजीचो अळू आहे ना तो खयो येता आपलं खय कसोही वाढता आणि वर्षाचे 12 महिने गावता. त्याच्यामुळे सगळीकडे मस्त हिरवळ असते आणि अशी ही अळूची पानं गावतात. आणि श्रावण महिन्यात असतच ना, उपास असतात, गणपती असतात, सण असतात, सगळं असतं. त्याच्यामुळे नवनवीन काहीतरी पदार्थ करून आणि कोकणात सर्रास गावणारी ही अळूची पानं, त्याच्यामुळे अळूवडी तर बनवतात. कोकणात नाही, मुंबईत गावतात विकत. गावात फुकट, मुंबईत विकत. एवढी मोठी मोठी गावतात, छोटी छोटी. चला आता या पानांका काय करूया, तर बॅटर लावायचा, उकडत ठेवायची आणि तळायची. लावून घेऊया. आता संपूर्ण बघा कोकम सगळीकडे लावून घेतलंय. अगदीच तुमका बॅटरमध्ये पण जरा कोकमाचं आगुळ टाकलास तरी चव चांगली येता आणि खात जाता. मेन चमच्यानच लावतात, चमच्यान लावते, नंतर कंटाळ येईल तर लावीन हातान. बरबटतात ना, बरबटतात म्हणजे. पण ह्या होता व्यवस्थित चमच्याने पसारता. जसा बेसन आहे ना तसा नाही, ह्या पसारता हाती. म्हणूनच चण्याची डाळ एकदा करून नक्की बघा ना. बेसन संपला आणि अळूची पानं होत आणि अळूवडी खाऊची इच्छा झाली तर इच्छा मारायची नाही, डाळ भिजत घालायची आणि वडी खायची. मस्त ना, वेगळ्या प्रकारची. कधीतरी प्रयोग करून बघू. आता दुसरा पान बरोबर सगळीकडे लावून घेतलंय मी पसरवून. दुसरा पान उलटा. एका उलटा सुलटा ट्रिक बोलतात. शांत मनान हळुवारपणे लावून घ्या नाही. छोटी पानं काय करणार, वरच लावणार तशीच ना. फासून घेऊया सासूच्या भाषेत. सगळीकडे फासायचा म्हणजे मराठीत आपला सर्वत्र पसरवायचा. चला पहिला असा दुमडा. हे बघा गणपती बाप्पाचे 2 कान, ह्यो मुकुट. असं दुमडल्याने अळूवडी सुटत नाही, रोल होता रोल. एक फोल्ड, 2 फोल्ड. फोल्ड घालते वेळी ही बोटा पण अशी आणायची जवळ, म्हणजे ह्या उघडता कामा नाही. झाला तिसरा. झाली की त्या बांधूक होई. ही बघा आता ह्या उरला बॅटर. आणि मगाशी माझा एक पान फाटला होता, आता त्याका चिरतलंय आणि डायरेक्ट भजी. आता हे ठेवतलंय उकडत. आता
फाटलेल्या पानाचा काय करूया बघा. आणखीन फाडूक वया आणि करू कोई त्याची भजी व्यवस्थित जशी कपड्याची घडी करतास ना त्या प्रकारे घ्यायचा आणि फाडत जायचा म्हणजे आपल्याक चिरूक बरी पडता. आता फाडणं भरपूर झाला, आता चिरणा बोलूया. तर ही बघा मस्त आवाज येतात. कर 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 कर. ताजी पानं असली की करकर आवाज येतात. पण बॅटरी जास्त लावला असं वाटतं. नाही होतली होतली. होतली. आता ह्याच्यात एक कांदो घालू गयो कापून. त्याला ढवळून घ्यायचे नाही हो. या बघा अगदीच तुम्ही कांदो खात असात भजीसारखी तर कांदो कापून घाला, नाहीतर ह्याच्यात ही बघा पानं गमतात. असा एक एक पान असा सोडून जर घातलास तर मस्त. ठेवते पाणी न्हाऊक नाही उकडू. एका लावले तेल आणि त्याच्यात ठेवते आता ह्यो रोल. रोल आता त्याच्यात ठेवले रोल मस्त मोठो. मोठोच्या मोठो एकच. आता 15 मिनिटं त्या काही एकट्याकच जागा होती तेवढी. आहे ना. आता आपण एका 15 मिनिटं वाफ काढून घेऊया. तुमका लवकर व्हाय असं तर ह्या पाण्यात आधी उकळी काढा, नाहीतर मग अशासाठी 15 मिनिटं ठेवा. उकळी काढलास तर 10 मिनिटात अळूवडी उकडता. चला झाली तुमची अळूवडी. 10 मिनिटं झाली आहेत. आता खात्री करते तापला झाकणाचा मूद. हा झाली हो. ही बघा एक चीर गेलो, कलर बदललो आणि ह्याचो पण कलर बदललो आपल्या आतल्या बॅटरचो. चला आता गॅस बंद. आता ही जरा थंड होऊ नये बाबा. जास्त नाही थोडीच थंड होई. गरम असते त्याचे वडे पाडू कोयत. चला आता कापून घेऊया. हॅपी बर्थडे. कोणाचं अळूचं. बारीक बारीक नाही कापणार. नाही जास्त नको ना. जास्त बारीक नको कारण ह्या बॅटर जरा जाड आहे ना. गरम आता असे उकलून दाखवलं असते. ही बघा एवढे चटके सहन करूची सवय असा. वडे अशा प्रकारे कापून झालेले आहेत. आता तळायला सुरुवात. एवढा आवश्यक नाही. हे असे शॅडो फ्राय करून पण खाऊ शकतो. कढईत तेल. काईल में ऑइल. बस तेल मस्त उसळला. हा तुम्ही सोडतात पण जीव माझं कावरं होतात. जास्त पण नको शेवे हे करून नाही तर 4 सोडले 4. नाही काळपट होती. गॅस मंदचा कारण तेल आपला चांगला तापला. आवाज बघा. हा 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 हा. तेलाला आवाज आणि सुगंध. आता तुमका आवाज येतलो सुगंध काही नाही येतलो. त्याच्यासाठी येऊ आहे ना परत. बरोबर आहे ना? योग होया होया आणि असा बघून करू होया मग सुगंध घ्यावा. है ना? झालं, घर बसलं. अरे तुम्ही काढून काय डिश नाही घेतोय घेतोय. डिश घेऊ की भाव घेऊ काईलचो. काय भावच घ्यावा जरा त्याका पण तेल लागाने ना. आता ही परतून घेतलंय मी. भावा आणतोय. भाव गा बरो गमता असो फिरावलो की असो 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 असो. आता 2 मिनिटं अशी परतलंय. 2 मिनिटं अशी परतलंय. बुडबुडे शांत झाले की समजायची ती बाजू शेकली. बघा बुडबुडे सगळे शांत झाले आणि आवाज पण थोडं कमी झालं म्हणजे आपली आळूवडी शेकली. आणि जरा जरा आम्ही तेल जर वरसर वतलं असतंय ना तर ती तरंगली असती. ही आता तेल जरा खाली आहे तरंगता पण ती आता तुमका गमणार नाही. गमणार नाही म्हणजे दिसणार नाही. आता काढतंय एकच काढते आधी तुमका दाखवते. ही बघा अशी नितळत ठेवायची. त्यातला तेल बघा कसा खाली झिरापता. खमंग खाता क्षणी स्वर्ग आठवेल कोकणातला.
कोकणातली अळूवडी, बरोबर की नाही? चला आता ही भजी भजी हलक्या हाताने नाही हो. हलक्या हाताने आणि चमच्यान सहजरित्या पडता, मग काय हरकत नाही. काय मस्त दिसतं तो भजी. आणि पेवाक लागली बघा. आणि फुगली पण. नाही बघा पण शेकावं व्यवस्थित. हा शेकतली. तुम्ही जर मसाला टाकला तर लगेच लाल होतली. आता ही कशी आपण लाल मिरची घातलो ना, हे बघा त्याच्यावर टिपके इलेत म्हणून ती अशी, नाही तर कुरकुरीत झाली की शेकतली. हा काढा आता. आता कलर इलो. होय होय एक नंबर. खाऊची इच्छा तर माझ्या दुधूच्या बघा आवाज इलो, कुरकुरीत झाली. दुर्वांग बघा आता आवाज बघा. हा कर ये. तुला भाजीची गंमत दाखवू. गरम आहे गरम आहे गरम आहे दीदीला. ही वडी बघ तरी. बघ तुझी which one? वडी कोणाला नाही आवडत. हा? सगळे इले बघ वासा. हा, ह्या तर बघ बिना मेकअपचा असा दिला वाटतं अभ्यास. सोडून आली खायला. वासानीला एवढ्यात नको, थांब नंतर ठेवा. आहाहाहा. एक नंबर. एकही वडी आमची खुल्ली नाही, म्हणजे त्याची जी घडी उघडली नाही. मस्त बांधान ठेवले आणि बघा किती कुरकुरीत झाली. बघण्यावरूनच कळतं. आता काय बिल्डिंग करूया तयार. होय होय करा ना. कोसळली नाही म्हणजे झालं. नाही कोसळाची. ही बघा तीळ पण मस्त दिसले. झाली बिल्डिंग तयार. आता कुरकुरीत झालेली बघूची आहे ना. ही मी आता मोडलं या, नाही तर माझ्या उघडली नाही म्हणतात नाही, उघडलेली घेतल्याने. हे बघा मस्त खुसखुशीत. तर खाऊन दाखवूया नंतर. एकूण एक पाठ चुरो झालो. पोरांका सांगूया आज खा म्हणून. कधीपासून बिचारी वाट बघतो. अळू वडी आणि अळूची भजी. जास्त नको फिरू. अळू सगळे तिळबिळ गामाग वयत ना. आज परवांचा पूर्ण बिराडीला बघा अळूवडीचा वास घेऊन. भजीच्या आळूवडीच्या वासान सगळी कोसळली होत. आणि बघा चला आता कोणी ते आवाज काढून दाखवा कुरकुरीत. हा या तोंडाचा चाक चाक करता. हा हा मस्त एक नंबर. थांबा दाखवते. आता राहू दे. आता मम्मीने दाखवलं तुझ्या अगोदर. इलो इलो इलो. आणि बघा अशी ही अळूवड्याची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. होय ना दुर्वान. अरे थांब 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 थांब. चला लाईक हा शेअर आणि सबस्क्राईब.